हॅलो यूट्यूब फॅमिली, वेलकम बॅक टू यूट्यूब चॅनल. आता मी आलो आहे सांतोडीतील आंबोली घाटात. मी तुम्हाला संपूर्ण हा व्हिडिओ दाखवणार. म्हणजे हा घाट मात्र कसा आहे ना, मी तुम्हाला मोठा ब्लॉग करून दाखवणार. लास्टमध्ये व्हिडिओ पहा तुम्ही. काढू का आपण? हे फॅमिली, वेलकम बॅक यूट्यूब चॅनल आणि वेलकम तुम्हाला. कारण की खूप दिवसांनी हा व्हिडिओ आला. 3 GB हा व्हिडिओ होता आणि 33 मिनिटाचा. हा तुम्ही व्हिडिओ जर लास्टपर्यंत पाहिला तरच तुम्हाला हा व्हिडिओबाबत तुम्हाला संपूर्ण डिटेल्स कळणार. आणि स्मूथली हा व्हिडिओ मी मोटो ब्लॉग केला आहे. आम्ही मोटो ब्लॉग आणि सांतोडीतील आंबोली घाट जो आहे, तर तिथे फॉरेस्ट जो नाका आहे, म्हणजे जे फॉरेस्ट स्टार्ट झाले त्या आंबोली घाटाला, तिथूनच मी हा व्हिडिओ शूट केला आहे. जो तुम्ही आता पाहत आहात ना, हा मोटो ब्लॉग आंबोली घाटचा, तिथून मी हा व्हिडिओ स्टार्ट केला आहे. आणि तो आंबोलीचा धबधबा आहे ना, तिथपर्यंत हा व्हिडिओ मी शूट करणार बरोबर. आणि मध्ये मध्ये मी तुम्हाला जे म्हणजे गाडी थांबवून जे केल्दी म्हणतो आपण ना, मालवणमध्ये किंवा मराठी शब्दामध्ये केल्दी म्हणजे माकड, त्यांचे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार. इन्क्लुडिंग आतमध्येच काहीही मी कट करणार नाही. तुम्हाला ते मी संपूर्ण विथाऊट कट दाखवणार. तर तुम्ही हा लास्टपर्यंत व्हिडिओ पहा. आणि तुम्हाला हा जो व्हिडिओ संपूर्ण आवडला असेल तर सबस्क्राईब करा चॅनल, दोडामार्ग ब्लॉग चॅनल. आणि साईडला बेल आयकॉन असेल त्याला क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. तरच तुम्हाला जे व्हिडिओ मी अपलोड करणार ह्या चॅनलवर ते तुम्हाला नोटिफिकेशन येणार. आपल्या दोडामार्ग ब्लॉग यूट्यूब चॅनलवर 300 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहेत. यासाठी तुम्हाला वेलकम. आणि आपल्याला 1 सबस्क्रायबर करायचे आहे टोटल. आणि त्याच्या पुढे गेले तरी चांगलं जाई वावा आहेच. आणि आता 300 सबस्क्रायबर आपले कंप्लीट झाले आहेत. आणि आपल्याला आता पुढची वाटचाल करायची आहे ती 700 सबस्क्रायबरची. ते तुम्ही कंप्लीट कराल ही आशा आहे. आणि मी आणखी चांगले चांगले व्हिडिओज मी अपलोड करत राहणार. आणि हा मोठा ब्लॉग मी असा काढला आहे ना, की भारतातील जेवढे घाट रस्ते आहेत ते संपूर्ण लोकांना ते आवडतात. कारण मी ते एक्सप्लोरिंग केलेलं आहे मी गुगलवर. आणि ह्या आंबोली घाट माथ्यावर ना, जो म्हणजे जिथून हा घाट रस्ता सुरू झाला आणि जिथपर्यंत घाट रस्ता हा एक्झिट होतो, म्हणजे आता आंबोलीच्या धबधब्यापर्यंत मी हा व्हिडिओ मोठा ब्लॉग केला आहे. मी का पुढे काय गेलो नाही. पण ह्याच्या पुढे नंतर मी केव्हा जाईन ना, त्यावेळी मी धबधब्याकडूनच मी तो स्टार्ट करेन. म्हणजे जिथपर्यंत संपला आहे ना, म्हणजे एक्झिट झाला आहे रस्ता, तिथपर्यंत मी हा व्हिडिओ शूट करणार. ओके, तो भाग 3रा ठरवेन. ओके. आणि दुसरा पार्ट जो येणार ना, तो धबधब्याचा येणार. आणि हा पार्ट आहे तो आंबोली घाट, म्हणजे फर्स्ट भाग. आणि ही व्हिडिओ पाहताना तुम्हाला खूप मजा येणार. मस्त हा व्हिडिओ मी शूट केला आहे मी मोठो ब्लॉगने. आणि खुर्ची घ्या, चाय कॉफी घ्या आणि घट्ट बसा खुर्चीवर आणि हा व्हिडिओ पहा. फॅमिली, हा व्हिडिओ जो आंबोली घाट मोठो ब्लॉग आहे ना, तो मी संडेलाच शूट केला आहे. कारण की वेगवेगळ्या राज्यातून लोक येतात ना. हा व्हिडिओ बनवण्यासाठी मला खूप मेहनत लागली आहे. आणि व्हिडिओ एडिटिंगसुद्धा यामध्ये इन्क्लूड आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला मोठ्या स्क्रीनवर पाहायचा असेल तर तुम्ही कॉम्प्युटरवर पाहू शकता. कारण हा व्हिडिओ मी मस्त आणि दमदार व्हिडिओ मी शूट केला आहे. मोटो ब्लॉग हा आंबोली घाटचा एक्झिट करण्या अगोदर, जिथे मी आंबोलीचा धबधबा जिथपर्यंत मी व्हिडिओ हा मी शूट केला आहे, तिथे जर कोण गोव्यातील किंवा मुंबईतील, रत्नागिरीतील आणि सिंधुदुर्गातील जर कोण तिथे असतील, म्हणजे लेडीज असतील, गर्ल्स असतील किंवा जेंट्स असतील, ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा. आंबोलीचा घाट हा मी या आधी पण मी राईड केला आहे मोटरसायकलने. आणि ह्याच्या अगोदर माझं यूट्यूब चॅनल नव्हता. कारण आता मी हा यूट्यूब चॅनल स्टार्ट केल्यापासून आज मला चान्स मिळाला. आणि तो पण संडेला. कारण वेगवेगळ्या राज्यातून लोक तिथे येतात ना धबधब्याकडे आंबोलीच्या. खास करून हा व्हिडिओ मी यूट्यूब फॅमिली माझी आहे ना,
सबस्क्रायबर्स त्यांच्यासाठी हा मी व्हिडिओ शूट केला आहे. व्हिडिओसोबतच म्युझिक पण एन्जॉय करा आणि आंबोली घाटाचे वेडीवाकडी वळणं पण आहेत, यांचा पण आनंद घ्या. आणि आपण आता थोड्या वेळातच आंबोलीचा धबधबा आहे ना तिथे आपण पोचणार आणि तिकडे गेल्यावर मी तुम्हाला संपूर्ण दृश्य दाखवतो. व्हिडिओ स्किप करू नका, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा.
म्युझिक मी आता इथेच स्टॉप करतो आणि तुम्ही घाटाचा आनंद घ्या. फॉरेस्ट बाबा फोटो घेतलाय ना. चालू आहे. तीन गाड्या पाठोपाठ. इतके बघ. इथे मी थोडी गाडी थांबवतो. जरा केल्दींदा आपण बघूया. थोडं एकदम छोटी छोटी आहे. थांबून दाखवतो तुम्हाला मी. लाल लाल तोंडाचे. बेबी या त्या साईडला खूप आहेत. यांच्यासाठी मी काही खायला पण आणलं नाही, पण इथून थोडं पुढे गेल्यावर मिळणार. ते स्टॉल असणारच. आपण थोडा गाड्यांचा पण शूट घेऊया. पाठोपाठ गाड्या आहेत. चला आता आपण इथून स्टार्ट करूया. आता थोड्या वेळातच दरी वगैरे दिसायला सुरुवात होणार. सिंधुदुर्ग ते दोडामार्ग तालुक्यात उकेरी हे गाव आहे. तिथे जाण्यासाठी पण मोठा चढाव लागतो, म्हणजे तो घाटच आहे. तो तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार, आणि आय बटनवर तुम्ही नक्की पाहा तो व्हिडिओ. तो मोठा ब्लॉगच आहे व्हिडिओ.
ओके, स्टार्ट झाला. आंबोली घाटात एवढे धबधबे आहेत ना, मोजून पण संपणार नाही. आणखीन एक धबधबा आहे, तो दाखवतो ना. मग 1 मिनिट गाडी थांबवतो मी. ते पण थोडे पर्यटक आहेत. आता इथून स्टार्ट झाले आहेत धबधबे आपल्याला दिसायला. तर पुढे पुढे आपण दाखवून जाणार मी धबधबे. चला आता आपण पुढे जाऊया. पुढे पण उचलली. धुके आता इथे वाढायला सुरुवात झाली. हे आपल्याला 2 दिसत आहेत धबधबे.
पावला पावला धबधबे आहेत. नजारा एक नंबर आहे, धुके असले तरी. इथे पण छोटे धबधबे आहेत, दाखवतो हा गाडी बघून तुम्ही. मस्त पैकी दुधासारखे धबधबे आहेत, पांढरे शुभ्र. तुम्हाला मी दरी दाखवतो, ही संपूर्ण दरी. चला आता आपण पुढे जाऊया. अरे बाप माझ्या, दोन वरच्या साईडला दोन धबधबे आहेत. मी गाडीत थांबवून तुम्हाला दाखवतो. इथे दोन धबधबे आहेत, दिसला तुम्हाला वरती? इथे बघा, दिसतो. मोठा आहे आणि एक छोटा आहे, दाखवतो. हा बघा, झूम केलाय, दिसतो. इथून पण चांगली दिसते दरी, लांबच्या लांब दूरपर्यंत. खाली बघायला गेलं तर डोळे गरगरतात. इथे मी 2 मिनिटं थांबतो, बघूया काय करतायत ते. फोटोशूट. तिचा ब्लॉग पण बघायला मिळणार तुम्हाला यूट्यूबवर, ब्लॉगवर. हां, दोडामार्ग ब्लॉग चॅनल. हां, ते मला मागासपासून बघत होते ना, त्यामुळे मी त्यांना विचारलं. आता आपण इथून 5 ते 6 मिनटं आपण धबधब्याकडे पोचणार, मुख्य धबधब्याकडे, आंबोलीच्या. आता अजून मज्जा येणार व्हिडिओमध्ये. माकड बघा कुठे बसले, ते कारकडे, छतवर. इथे पार्किंगची सुविधा आहे, म्हणून इथे गाड्या लावलेल्या आहेत. इथे पण लोकांची गर्दी आहे. दाखवतो मी तुम्हाला धबधबा, मग इथून जाऊया पुढे. आता इथून स्टॉल सुरू झाले आहेत.
छत्री बेटा या. इथे आता पाऊस लागायला सुरुवात झाली. आता मी म्युझिक वगैरे काय ते लावत नाही आहे, कारण 2-3 मिनिटाचंच अंतर राहिलेलं आहे. इकडे पण गर्दी आहे. इथून पर्यटकांची गर्दी वाढताना आपल्याला पाहायला मिळते. इथे पार्किंग पण केलेली आहे लोकांनी. आता आपण आंबोलीच्या मुख्य धबधब्याकडे आलो. आज संडे असल्यामुळे लोकांची खूप मोठी गर्दी आहे. तर मला पार्किंग इथेच कुठेतरी करावी लागणार. इथे मी गाडी थांबवतो. हे पोलिसांना पण विचारले कुठे पार्क करायची ती गाडी. इकडे ना मागे पार्किंग करायला सांगितली माझी गाडी. आता मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. दुसरा पार्ट घेऊन येतोय मी लवकरच. आंबोली धबधबा. मजेत राहा, सुरक्षित राहा. जय हिंद, वंदे मातरम. सर गाडी कुठे जागा आहे का? पार्किंग करायची आहे. होय होय, पुढे एकदम. ओके ओके, हां चालेल. मोबाईल भेटत नाही, तो ब्लॉग चालू आहे.